हॅलो डिअर स्टुडंट्स, गुरुपौर्णिमा आणि शिक्षक दिन हे शिष्य आणि गुरु ह्यांच्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचे असे दिवस मानले जातात. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंच्या प्रती असणारी कृतज्ञता वेगवेगळ्या मार्गांनी व्यक्त करत असतात. गिफ्ट्स देऊन, गुरूंना वंदन करून अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण सेलिब्रेशन करत असतो. यावर्षी नेहमीप्रमाणेच आम्ही आपल्या ऑनलाईन क्लासेसमध्ये व्हर्च्युअल सेलिब्रेशन शिक्षक दिनानिमित्त केलेलं होतं. खूप साऱ्या माझ्या स्टुडंट्सनी मेसेजेस थ्रू, कॉल्स थ्रू आणि गिफ्ट्स देऊन त्यांची माझ्याबद्दल असणारी जी काही कृतज्ञता असेल, त्यांना माझ्याबद्दल जे काही फिलिंग्ज आहेत ते व्यक्त करण्याचे वेगवेगळ्या मार्गांनी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. अशीच माझी एक स्टुडंट आहे जिने मला खास मुंबईहून शिक्षक दिनानिमित्त खूप छान असं गिफ्ट पाठवलेलं आहे आणि अर्थातच ते खूप माझ्यासाठी स्पेशल आहे. तुम्हीसुद्धा माझ्यासाठी खूप स्पेशल आहात. सो माझी अशी इच्छा होती की तुमच्यासोबत हा माझा जो आनंद आहे, बिकॉज जेव्हा आपण समोरासमोर असतो त्यावेळेस आपण वेगवेगळ्या मार्गांनी तर सेलिब्रेशन तर करणं हे होतंच आपल्या संस्कृतीमध्ये, परंतु एवढ्या लांबून तिनं खास आवर्जून सगळ्यांच्या वतीनं हे गिफ्ट जे आहे ते मला पाठवलेलं आहे. हे खूप इट मीन्स अ लॉट टू मी आणि म्हणूनच आपण हे सेलिब्रेशन जे आहे तुमच्यासोबत करायची माझी इच्छा होती. सो बघूयात आपल्याला काय गिफ्ट श्रुतीनं पाठवलेलं आहे मुंबईहून. हे आहे गिफ्ट. आता हे फोडूयात, आपण बघूयात काय दिलेलं आहे. हॅपी टीचर्स डे. इट्स सो क्यूट. वाव. स्टुडंट्स, तुम्हाला एक सांगते, श्रुती ही एक उत्कृष्ट आर्टिस्ट आहे आणि हा गणपती तिनं स्वतः पेंट केलेला आहे. खूप छान आहे ना, क्यूट. श्रुती, थँक्यू सो मच. आणि हे जे तो दिलेली फ्रेम आहे ती नक्की मी माझ्या रूममध्ये लावून ठेवेन, सो दॅट, आणि माझ्यासमोर अशी असेल की नेहमी मला त्याच्याकडे बघितलं की तुझी आठवण तर नक्कीच येणार. खूप सुंदर काढलेलं आहे. थँक्यू सो मच श्रुती फॉर दिस वंडरफुल गिफ्ट. तसंच स्नेहल निकम नावाची माझी एक स्टुडंट आहे, तिने देखील खूप छान अशी एक मूर्ती मला गिफ्ट दिलेली आहे. ही सरस्वतीची खूप छान अशी मूर्ती आहे आणि ही देखील मी माझ्या स्टडी रूममध्येही नेहमीच ठेवणार आहे माझ्यासोबत. थँक्यू सो मच स्नेहल. आणि तुमचं प्रेम, तुमची हे जे ट्रस्ट आहे तुम्ही माझ्यावर दाखवलेला, बिकॉज आता ऑफलाईन तर क्लासेस सुरू झालेले आहेत, पण तरीसुद्धा तुम्ही ऑनलाईन क्लासेस थ्रू माझ्याशी डायरेक्टली कनेक्टेड आहात. सो तुमचा हा जो ट्रस्ट आहे, हा ट्रस्ट मी कधीच ब्रेक करू देणार नाही. तुम्हाला मॅक्सिमम नॉलेज देण्याचा इथून पुढे देखील माझा प्रयत्न असेल. थँक्यू सो मच फॉर दिस वंडरफुल गिफ्ट. थँक्यू वन्स अगेन.